Standard 5th, page number 48. Try to make as meaningful sentence as possible using the table below. खाली दिलेला टेबल पाहून आपल्याला इंग्रजीतील वाक्य तयार करायचे आहे. हा टेबल पाहून आपण वाक्य तयार करणार आहोत. यामधील जे सगळे शब्द दिलेले आहेत ते शब्द पुन्हा पुन्हा व्यवस्थित वाचून आपल्याला दिलेल्या स्ट्रक्चरप्रमाणे वाक्य तयार करायची आहेत. आता आपण सुरुवातीला शब्द वाचूयात. रेन, अ स्टोन, अ रिव्हर, द विंड, बोट्स, क्लाउड्स, स्मोक, फॉल्स, रोल्स, रन्स, blows, flies, sail, float, sinks, rises, spreads, from, down, to, in, on, across, up, over, the sky, the hill, the sea, the river, the ground, the bottom of the sea. आता आपण प्रत्येक उभ्या रकान्यांमधून एक एक शब्द घेऊन अर्थपूर्ण मीनिंगफुल सेंटेन्स आपण बनवणार आहोत. सुरुवातीला रेन फॉल्स फ्रॉम द स्काय. यानंतर रेन फॉल्स डाऊन द हिल. A stone rolls down the hill. Next, a stone runs from the hill. A river runs to the sea. The wind blows to the hill. Clouds float in the sky. Smoke spreads over the ground. Boats sail across the river. Boat sinks in the bottom of the sea. The wind blows on the ground. अशा प्रकारे वेगवेगळी मीनिंगफुल सेंटेन्स तुम्हाला या ठिकाणी मी बनवून दाखवलेली आहेत. आपणही विचार करून व्यवस्थित मीनिंगफुल सेंटेन्स या ठिकाणी तयार करायचे आहेत. योग्य अर्थाचे शब्द जुळून आपल्याला या ठिकाणी मीनिंगफुल म्हणजेच अर्थपूर्ण सेंटेन्स बनवायचे आहेत. सो थँक्यू फ्रेंड्स. अशाच प्रकारच्या नवनवीन शैक्षणिक व्हिडिओंसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.